नमस्कार. आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी तांबडा रस्सा. त्यासाठी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घ्यावे. त्यामध्ये 1 चमचा हिरवी मिरची पेस्ट, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे दही, व मीठ घालावे. 10 मिनिट मॅरिनेट करावे. कुकरमध्ये मटण असेच वाफवून घ्यावे. थोडंसं मीठ घालावे. चार ते 5 वाटी गरम पाणी घालावे. कुकरला 7 ते 8 शिट्ट्या द्याव्या. नंतर 1 वाटी सुके खोबरे, भाजून घ्यावे. एक मध्यम आकाराचा कांदा, थोडे तेल टाकून भाजून घ्यावे. व त्यामध्ये दालचिनीचा 1 तुकडा, चार ते 5 लवंग, 4 ते 5 मिरी, 2 चमचे जिरे, 2 चमचे धने, 2 चमचे तीळ हे सर्व भाजून पेस्ट करून घ्यावे. एक मोठा चमचा गरम तेल करून 3 चमचे कोल्हापुरी लाल तिखट भाजून घ्यावे. एका कढईमध्ये 3 चमचे तेल गरम झाल्यानंतर चमचा आलं लसूण पेस्ट, थोडा कांदा, एक चमचा हळद, लाल तिखट,
व बारीक पेस्ट केलेला मसाला घालावा. थोडे पाणी घालून हे सर्व शिजवून घ्यावे. त्यामध्ये 8 ते 9 मोठे चमचे मटणचा स्टॉक घालावा. मीठ घालावे. व उकळी काढून त्यामध्ये कोथिंबीर घालून सर्व्ह करावे. अशा प्रकारे आपला कोल्हापुरी तांबडा रस्सा तयार.